कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। अस्नोडची कार्तिक पुनव आयतार 29। इंडिया बुक ऑफ रेकॉर्डात कौशिकाली कलाकृती। सरकारी गाडयेचेर युवतीले फोटोशूट, सार्वजनिक लोकांलो विरोध। मासाची किंमत नियंत्रणात दवरा, तालुका पंचायती उपाध्यक्ष रवींद्र पवार। काणकोण तालुक्यात हरवळ गोरवालो उपद्रव। काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 33 कोरोना पॉझिटिव्ह केसेस। आता सविस्तर खबरो। थॉमस स्टेफन कोंकणी केंद्र परवरी गोवा आयोजित करता कोंकणी कवितेचेर वेबिनार। हो वेबिनार 2 दिवस चलतलो। पहिलो कार्यक्रम तारीख 28 नोव्हेंबर दिसा सांजे 7 वाजताना सुरू जातलो। मुंबई कवी, लेखक, संपादक श्री वल्ली कारदूस कन्नड लिपीतल्या कोंकणी कवितेचे वेगळे वेगळे प्रयोग। तर 30 नोव्हेंबराक सांजेचे 7 वाजताना कारवारची कोंकणी कविता काल आणि आज ह्या विषयाचेर अखिल भारतीय कोंकणी परिषद आणि सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाची अध्यक्षा सौ उषा उल्हास राणे आपलो अभ्यासपूर्ण पेपर वाचन करतली। तर सगळ्या कोंकणी कविता मोगीन ह्या वेबिनाराचो लाभ घेवचो ही विनंती। वेबिनाराची लिंक स्क्रीनार पळोवची। अस्नोटीची कार्तिक पुनव आयतवार 29। या वर्साक अस्नोटी ग्राम देवाली श्री रामनाथ देवाली कार्तिक पुनव आयतवार 29 नोव्हेंबर 2020 जातली। या वर्साक कोविड महामारी लागून सरकारान दिल्ल्या आदेशाच्या मार्गसूची प्रमाणे जातली। या वर्साक दर वर्साप्रमाणे रथ आणि पालखे बदलेक फक्त पालखेकच वयतली। या वर्साक वनभोजन जायना, बाकीचो धार्मिक कार्यक्रम वर्साप्रमाणे जातलो। सगळे भक्तान मास्क घालणं, सामाजिक अंतर पाळणं, देवाचे दर्शन घेवचे असे श्री रामनाथ देवस्थान देवाचो मक्तेसूर श्री प्रभाकर घनश्याम साळुंके हेणी कळयला। इंडिया बुक ऑफ रेकॉर्डात कौशिकाली कलाकृती। शिर्शीचो चित्रकलाविद कौशिक हेगडे हेमगेल कलाकृती इंडिया बुक ऑफ रेकॉर्डाक सिलेक्ट जाल्ले आसा। 100 चित्र एक कडेकन डॉक्टर राजकुमार हेमगेले चित्र तेमी तयार केले। गेल्ल्या ऑगस्ट म्हयन्याक 8 तास ह्या चित्राचेर काम करून तेमी सिलेक्ट करच्या समितीक हे धाड दिले। तेन्ना तेमगेले बुक ऑफ रेकॉर्डाक सिलेक्ट जावन सप्टेंबर 19 त्याचे बद्दल तेमकां प्रमाणपत्र मेळ्ळे। आता 2021 जानेवारीक इंडिया बुक ऑफ रेकॉर्डाक तेमगेलें नाव प्रिंट जातले। सरकारी गाडयेचेर युवतीले फोटोशूट, सार्वजनिक लोकांलो विरोध। शिर्शी अरण्य विभागाच्या गाडयेवयर एक युवतीन बसून घेवन फोटोशूट केल्ले सोशल मिडियाचेर व्हायरल जाल्ले आसा आणि त्याचे बद्दल सार्वजनिक लोकांनी विरोध व्यक्त केला। येल्लापूरचे एसीएफ हेमगेली गाडी आशिल्ली निमित्ती सार्वजनिक लोकांन सरकारी गाडयेचेर फोटोशूट केले बद्दल टीका केली। सार्वजनिक लोकांलो विरोध जास्त जायनाका विभागाच्या अधिकारीन फोटोशूट केल्ल्याचेर येल्लापूर ठाण्या भितर प्रकरण दाखल केला। मासाची किंमत नियंत्रणात दवरा, तालुका पंचायती उपाध्यक्ष रवींद्र पवार। कारवार तालुक्यात मनासारख्या किमतीत मटण विकू लागलात। त्याका लागून किंमत नियंत्रण करण्यासाठी तालुका पंचायतीत सामान्य सभा करून त्याबद्दल चर्चा झाली। उपाध्यक्ष रवींद्र पवार यांनी सांगितले की सदाशिवगडाचेर कोरोना लॉकडाऊन नंतर बी 400 रुपया किमतीचे 1 किलो बकऱ्या मांस 700 ते 800 रुपये विकतात आणि ग्राहक लोकांक लुटतात। काणकोण तालुक्यात हरवळ गोरवालो उपद्रव दिवसेंदिवस वाढती आसा आणि हेमगे संख्या बी वाढती आसा। कायद्यान हरवळ गोरवालो पंचायत पालिकेन कोंडवाडे उबारचे बंधनकारक आसा। मात्र काणकोण पालिकेन कोंबवाड उबारला पण तो बीन नावा पुरतोच। काणकोण तालुक्यात आशिल्ल्या 7 पंचायतीकडे कोंडवाडा ना। तशेंच हरवळ गोरवाक सांभाळ करचेसाठी गोशाळा बी ना। हरवळ गोरवा उपद्रवा लागून एक युवकालो जीव गेलो। त्याच्या नंतर पालिका मंडळाक जाग येवन हरवळ गोरवाक रस्त्यावेल्यान बाजून करचेसाठी 2 कर्मचाऱ्यांची नेमणूक केली। जालान चावडी परिसरात हरवळ गोरवालो उपद्रव चालूच आसा। रस्त्याकडेन बाजारात ही हरवळ गोरवा वासराक जन्म दितात तेन्ना तेमगेली केळीवाणी परिस्थिती पळोवंक जायना। काणकोणात शेळी, माशे, पैंगीण, पर्तगाळ,
भाटपल, मोखड, श्रीस्थळ, तावडी, 4 रस्ता व गुळे हिंगा रस्त्यार हरवळ गोरवा ठाण मांडून बसतात. त्याक लागून रात्री वेळार व्हडलो अपघात जाऊ शकता. काणकोण दी गोवा राज्य सहकारी बँकेचे मोबाईल एटीएम व बँकिंग काउंटर आज पणजीच्या लोलये हिंगा हाडले. या वेळार सरपंच सचिन नाईक हेमी हार घालून स्वागत केले. ह्या वेळार लोलये राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापक दयानंद भा देसाई व ग्राहक खूप संख्येन हजर आशिल्ले. ह्या वेळार बँकेच्या ग्राहकान एटीएमांतल्यान पैसे काढले व मोबाईल एटीएमाचो अनुभव घेतलो. काही जणांन बँकिंग काउंटरचे बँकिंग व्यवहार केले. नंतर मोबाईल एटीएम माशे, शेळी, पोळे हिंगा घेऊन गेले. बँकेच्या ग्राहकान व नागरिकान मोबाईल एटीएम काउंटराचे सगळीकडे स्वागत केले व गोवा राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापन मंडळाक धन्यवाद दिले. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 33 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 4, अंकोला 4, कुमटा 3, होन्नावर 1, शिरशी 1, सिद्धापूर 2, यल्लापूर 3, मुणगोड 10, हळियाळ 5 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 35 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 3, अंकोला 2, कुमटा 2, होन्नावर 11, शिरशी 9, यल्लापूर 5 आणि हळियाळ 3 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,749 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली आणि 4,382 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 189 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 53 रुग्ण हॉस्पिटलात आणि 136 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले असतात. आज एकट्याले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 178 रुग्णाले मरण झाले असा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी न्यूज हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करपाक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.